पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चारही धरणातील उर्वरित पाणी साठा लक्षात घेऊन कालवा समितीची बैठक झाली आणि या बैठकीत पुण्यातील 15% पाणी कपातीचा निर्णय घेण्यात आलाय. सत्ताधारी भाजपने पाणी कपातीचा निर्णय घेतल्याने राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली आहे. आज पुणे महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने सत्ताधाऱ्यांचा निषेध करत पुणेकरांवर लादलेल्या पाणी कपाती विरोधात आंदोलन केलंय. पुढील वर्षभराची पुणे शहराच्या पाण्याची गरज लक्षात घेता 15% पाणी कपातीचा निर्णय काल कालवा समितीच्या बैठकीत घेण्यात आलाय. सत्ताधारी भाजपने पुणे शहरात लादलेल्या या पाणी कपातीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने केलाय. ये सरकार लुटेरी है, ये सरकार निकम्मी है अशा घोषणा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने आणि काँग्रेसने दिल्यात. पुणेकरांवर झालेल्या पाणी कपातीचा निर्णय अन्यायकारक असल्याचं मत यावेळी राष्ट्रवादी शहराध्यक्ष चेतन तुपे यांनी व्यक्त केलंय. भाजपची फसवी नीती आहे, याच्यात सुद्धा आकड्यात फसवा फसवी चाललेली आहे. ही पाणी कपात नाही, पाणी चोरी आहे. याच्यामध्ये 1600 MLD पाणी उचललं जात होतं, ते 1100, म्हणजे ही 30% झाली आहे. ही घोषित 30%, अघोषित किती होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळं जी कालव्यातून पाणी चोरून देत होते, तो कालवा फुटून ही चोरी समोर आल्यामुळं आता ह्यांना पाणी कपातीचं नाटक करावं लागतं. ह्यांची चोरी उघडकीस आल्यामुळं हे नाटक चाललेलं आहे. खरं तर 200 कोटी रुपये शेअर मार्केटमध्ये उचलले गेले 24/7 साठी. 24/7 जर तुम्ही राबवताय तर पाणी कपात करायची गरजच काय आहे? याचा अर्थ यांना 24/7 मध्ये अजिबात रस नाहीये. त्याच्या निविदामध्ये जो 1000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार होता त्याच्यामध्ये रस होता. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी हा भ्रष्टाचार बाहेर काढला आणि त्याच्यामुळं आज त्यांना त्याच्यात पैसे खाता येत नाही. त्याच्यामुळं ही पाणी कपात ते पुणेकरांवर लादतायत आणि याचाच आम्ही विरोध करण्यासाठी या ठिकाणी आज जमा झालेलो आहे. तसेच या आंदोलनात काँग्रेसनेही सहभाग घेऊन या पाणी कपातीचा निषेध केलाय. या भाजपच्या नेत्यांना यांच्या कथनी आणि करणी म्हणजे फार मोठा फरक आहे. यांची खोटं बोलणं, विश्वासघात करणं, लोकांना फसवणं हा भाजपनं संघाचा हा नियमच आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर भाजपने ह्या पुणेकरांना आश्वासन दिलं होतं की आम्हाला मतदान करा, आम्हाला निवडून द्या, आम्ही मुबलक पाणी देऊ, 24 तास पाणी देऊ, स्वच्छ पाणी देऊ आणि कमी दराने देऊ. असं बोलणारं भाजप आता आपला शब्द फिरवते, यू टर्न करते. या ठिकाणी 30% कपात करून हा पुणेकरांवरती एक प्रकारचा अन्याय. आम्ही दोन्ही काँग्रेसचे कार्यकर्ते नेते मंडळी या ठिकाणी त्यांना कपात करू देणार नाही, कारण की धरणामध्ये मुबलक पाणी पुरवठा आहे, उजनी धरणामध्ये पण पाणी पुरवठा आहे. ह्यांच्या चुकीच्या नियोजनामुळं पुणेकराला विडी धरायचं काही कारण नाही आहे. पुणेकरांनी तुम्हाला भरभरू मत दिल्यात, तुमच्या अटी आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे सर्व, आणि अशा पुणेकरांना तुम्ही विश्वासघात करताय. आम्ही हे कधी सहन करणार नाही आणि ही कपात होऊ देणार नाही. त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायची आमच्या दोन्ही काँग्रेसची तयारी आहे.